हाय हॅलो नमस्कार, मी सिद्धी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करत आहे। जसं की तुम्ही थंबनेल आणि टायटलवरनं ओळखलंच असेल की आजचा व्हिडिओ जो आहे तो आहे मँगो स्क्वॉश बद्दल। आंब्याचा मस्त सीझन आहे आणि मँगो मिल्कशेक तर झालाच पाहिजे, म्हणूनच मी घेऊन आली आहे ही मँगो स्क्वॉशची रेसिपी। हा झटपट मँगो स्क्वॉश फक्त 3 ते 4 साहित्यात होतो। असेच छान छान व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला लाल बटन दाबून सबस्क्राइब करा। त्याच बाजूच्या छोट्याशा घंटीवर देखील क्लिक करा, ज्यामुळे मी जेव्हा केव्हा नवीन व्हिडिओज घेऊन येईल तेव्हा तुम्हाला त्याचा पहिले अपडेट मिळेल। चला तर मग जास्त वेळ न घालवता सुरू करूया ही मँगो स्क्वॉश किंवा मँगो मिल्कशेकची रेसिपी। हा झटपट आणि बहारदार मँगो स्क्वॉशचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की खाली कमेंट सेक्शन मध्ये सांगा। तसंच या व्हिडिओला लाईक करा, आपल्या जवळच्या लोकांसोबत शेअर करा आणि खूप महत्त्वाची गोष्ट आपल्या मराठी चॅनलला सबस्क्राइब केल्याशिवाय जाऊ नका। भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत खुश राहा, मजा करा, बाय।